ठिकाणी यांचं आगमन होतंय। त्यांची औक्षण ओवाळणी झाल्यानंतर आपण मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करू। कार्यक्रमासाठी खास उपस्थित असणारे आपले लोकप्रिय खासदार माननीय नारायणराव राणे साहेब या ठिकाणी येत आहेत। त्यांचं आगमन होत आहे। सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या वतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी रेल्वे स्थानक परिसराचं सुशोभीकरण करणे या लोकार्पण सोहळ्याला हे मान्यवर उपस्थित राहत आहेत। यामध्ये आपल्या कोकणचं दमदार नेतृत्व माननीय खासदार नारायणराव राणे साहेब, पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण, त्यांच्या समवेत असणारे माजी आमदार राजनजी तेली, प्रभाकरजी सावंत यांचं ढोलताशांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत होत आहे। कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभागाचे माननीय महेंद्र किणी सर यांच्या समवेत या संपूर्ण कामाची पाहणी करताना सावंतवाडी रेल्वे स्थानक सुशोभीकरण कामाचे लोकार्पण अर्थातच या कोनशिलाचं अनावरण, फलकाचं अनावरण आहे ते आपल्या मनात एक छान आठवण कैद करून ठेवण्यासाठी मान्यवरांच्या शुभ हस्ते या फलकाचं अनावरण केलं जातंय। कोनशिला अनावरण आणि या मुख्य कार्यक्रमाला मान्यवरांच्या आगमनाने आता सुरुवात होते आहे। माननीय राणे साहेबांचं, खासदार नारायणराव राणे साहेबांचं काहीच वेळात या ठिकाणी आगमन होईल आणि तदनंतर कोनशिला उद्घाटन समारंभ म्हणजेच या लोकार्पणाच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करू। तत्पूर्वी महेंद्र किणी साहेब हे सार्वजनिक बांधकाम विभागाचे आपले मंत्री, पालकमंत्री यांना कामाची रूपरेषा आणि या संपूर्ण कामाची माहिती सांगताना पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण यांच्या पुढाकाराने गेल्या वर्षी 12 रेल्वे स्थानकांकरिता 100 कोटी रुपये मंजूर झाले आणि यामध्ये सावंतवाडी स्थानकाची निवड करण्यात आली। टप्पा 1 आणि टप्पा 2 असे मिळून एकूण 9.88 कोटी रुपये मंजूर केले आणि या सगळ्या कामाचा लेखाजोखा आज एका वर्षामध्ये यशस्वीरित्या पूर्ण केला जातो आहे। याचे आपण सगळेजण साक्षीदार होतो आहोत। या प्रसंगी सगळ्यांचीच मन आनंदाने तेजली असताना या कार्यक्रमाचं शानदार लोकार्पण होत आहे। पालकमंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं आगमन झालंय। काही वेळातच
माननीय खासदार नारायणराव राणे साहेब या ठिकाणी उपस्थित राहतील आणि लगेचच आपण मुख्य कार्यक्रमाच्या दिशेने आगेकूच करू। संपूर्ण कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्याच रसिकांचं सहकार्य अपेक्षित आहे। मान्यवर पाहुण्यांचा वेळ अमूल्य आहे। श्रावण महिन्याचा या सुंदर वातावरणामध्ये आज 9 ऑगस्ट क्रांती दिनी शहीदांना हुतात्म्यांना मानवंदना देऊन आपण ही यशाची नवी तुतारी वाजवत आहोत। यशाचं हे दैदिप्यमान पाऊल आहे ते कोकणच्या विकासाची नवी पहाट घेऊन आपल्या सगळ्यांचाच विकास करण्यासाठी आश्वासक राहील अशी सगळ्यांच्या चेहऱ्यावरची ही दिसणारी भाषा नक्कीच सकारात्मक आहे आणि याच सकारात्मकतेच्या ऊर्जेमध्ये आपण सगळेच जण ही आनंदाची सहल साजरी करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत। मान्यवर पाहुण्यांचं आगमन म्हणजे ज्यांची आपण उत्सुकतेने वाट बघतो आहोत ते खासदार माननीय नारायणराव राणे साहेब अगदी काही मिनिटांमध्येच या ठिकाणी येतील आणि त्यांच्या शुभहस्ते आपण कोनशिला अनावरण म्हणजे फलकाचं अनावरण करून दीप प्रज्वलन करून या ठिकाणी भारतरत्न सर एम विश्वेश्वरय्या म्हणजे स्थापत्य अभियांत्रिकीचे जनक ज्यांना म्हणतात त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्याच्यापूर्वी कोकण रेल्वेचे जनक शिल्पकार प्राध्यापक माजी केंद्रीय मंत्री मधु दंडवते यांच्या प्रतिमेला तैलचित्राला आपण अभिवादन करणार आहोत आणि तदनंतर मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे।
त्यांचं स्वागत होईल। आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया। या ठिकाणी फलकाचं अनावरण मान्यवर खासदार माननीय नारायणराव राणे साहेब यांच्या शुभ हस्ते होत आहे। धन्यवाद। या ठिकाणी दिमागदार पद्धतीने भारतीय परंपरेनुसार महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीनुसार ढोलताशांच्या गजरामध्ये माननीय आपल्या सगळ्यांचेच लाडके खासदार नारायणराव राणे साहेब यांचं आपण स्वागत केलेलं आहे। औक्षण ओवाळणी केल्यानंतर माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि माननीय नारायणराव राणे साहेब यांच्या शुभ हस्ते आपण या फलकाचं म्हणजेच कोनशिला अनावरण करणार आहोत। सावंतवाडी रेल्वे स्थानक सुशोभीकरण कामाचे लोकांसाठी खऱ्या अर्थाने आता लोकार्पण होते आहे। या लोकार्पणासाठी आपण सगळेच जण एवढी दिवस वाट पाहत होतो। एका वर्षाच्या आतमध्ये हे पूर्ण झालेलं स्वप्न आता सत्यात उतरत आहे आणि या ठिकाणी अनावरण झालेलं आहे। या फलकाचं कोनशिला अनावरण झालंय। आपण सगळ्यांनी टाळ्यांचा गजर दिलाय आणि यानंतर मान्यवर पाहुणे आहेत ते मधु दंडवते कोकण रेल्वेचे शिल्पकार यांच्या तैलचित्राला अभिवादन करून दीप प्रज्वलन करण्यासाठी व्यासपीठाकडे येतील। तदनंतर मुख्य कार्यक्रम सुरू होईल। तीस वर्षांपूर्वी कोकणामध्ये धुरांच्या रेषा हवेत काढत आलेली अगिनगाडी बघता बघता आपल्या सगळ्यांचाच श्वास होऊ लागली। ही जीवनवाहिनी गेली कित्येक वर्ष आहे ती गुदमरलेल्या अवस्थेत ही रेल्वे स्टेशन्स होती आणि त्याची पाहणी माननीय पालकमंत्री सिंधुदुर्ग जिल्हा आणि बांधकाम मंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी मधु दंडवते यांच्या तैलचित्राला अभिवादन करून सर्व मान्यवर मंडळी व्यासपीठाकडे येतील, दीप प्रज्वलन करतील आणि भारतरत्न सर एम विश्वेश्वराय स्थापत्य अभियांत्रिकीचे जनक यांना अभिवादन केल्यानंतर आपण व्यासपीठावर त्यांचं यथोचित सन्मान आणि स्वागत करू। अभिवादन केल्यानंतर माननीय खासदार नारायणराव राणे साहेब आणि पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण या ठिकाणी मुख्य व्यासपीठाकडे येत आहेत। तत्पूर्वी त्यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन होईल। तमसोमा ज्योतिर्गमय असं आपण म्हणतो
अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा हा दीप आहे तो प्रज्वलित केला जाईल आणि मुख्य व्यासपीठावर मान्यवर स्थानापन्न झाल्यानंतर आपण हा आनंदाचा सोहळा आहे त्याची सुरुवात करू. मनपूर्वक स्वागत कार्यसम्राट कोकण सम्राट आदरणीय लोकनेते माननीय नारायणराव राणे साहेब, स्थापत्य अभियांत्रिकीचे. या दरम्यान मळगाव आणि निरवडेचे सरपंच यांना देखील विनंती करतो की दीप प्रज्वलनासाठी आपण उपस्थित राहावं. भारतरत्न सर एम विश्वेश्वराय स्थापत्य अभियांत्रिकीचे जनक यांच्या प्रतिमेला अभिवादन करून आपण या कार्यक्रमाची सुरुवात करतो आहोत. मुख्य व्यासपीठाचा कार्यक्रम लगेचच सुरुवात होईल. यानंतर दीप प्रज्वलन. हा दीप मांगल्याचा आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन करतायत माननीय नारायणराव राणे साहेब, माननीय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब, त्यांच्या समवेत राजनजी तेली, प्रभाकरजी सावंत. या ठिकाणी निरवडे आणि मळगाव या गावचे सरपंच उपस्थित आहेत. त्यांना विनंती आहे की आपण दीप प्रज्वलनासाठी या ठिकाणी यावं. टाळ्यांचा गजर देऊया. दीपाने या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. हा दीप प्रज्वलन आपल्याला प्रकाशाकडे नेणारा हा प्रकाशाचा मार्ग आपल्याच अंतःकरणामध्ये नेहमी तेवत राहील असा बंधुतेचा, मांगल्याचा, मैत्रीचा संदेश या ठिकाणी हे मान्यवर पाहुणे आपणाला देत आहेत, मान्यवर मंडळी आपणाला देत आहेत. त्यांच्या समवेत छाया नाईक मॅडम या देखील उपस्थित आहेत. सौ छाया नाईक मॅडम अधीक्षक अभियंता यांच्या समवेत कार्यकारी अभियंता महेंद्र किणी सर हे देखील दीप प्रज्वलन करत आहेत. कोकण रेल्वेचे डायरेक्टर श्री हेगडे साहेब तसेच प्रधान मुख्य अभियंता माननीय नागदत्तराव हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन केल्यानंतर मान्यवरांना विनंती करतो की आपण लगेचच व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. मान्यवर व्यासपीठावर आल्यानंतर आपण मुसळधार पावसासारख्या जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. धन्यवाद आदरणीय खासदार माननीय नारायणराव राणे साहेब, आपलं या सावंतवाडी भूमीमध्ये हृदयपूर्वक स्वागत. कोकण रेल्वेचे प्रधान मुख्य अभियंता आदरणीय नागदत्तराव यांनी दीप प्रज्वलन केलेलं आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण केळी साहेबांना विनंती करतो की सर्व मान्यवरांना घेऊन आपण व्यासपीठावर यावं. ज्या क्षणाची आपण उत्कटतेने आतुरतेने वाट बघत होतो, ज्यांच्या आगमनाची वाट बघत होतो, ते आपल्या सगळ्यांचे लाडके खासदार कार्यसम्राट कोकण सम्राट माननीय नारायणराव राणे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या समवेत पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, कोकण रेल्वेचे माननीय हेगडे साहेब डायरेक्टर तसेच प्रधान मुख्य सचिव नागदत्तराव, सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी किशोर तावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंदजी देशमुख, कार्यकारी अभियंता महेंद्रजी किणी यांच्या समवेत अधीक्षक अभियंता छाया नाईक मॅडम सुद्धा उपस्थित आहेत. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण आमच्या स्वागताचा स्वीकार करण्यासाठी स्थानापन्न व्हावं. अर्थात सावंतवाडीची संस्कृती, आपल्या कोकणची संस्कृती ही आलेल्या अतिथींचं आदराने सन्मान करणं आणि आदराने त्यांची या ठिकाणी जशी आपण औक्षण ओवाळणी केली तशाच पद्धतीने त्यांचं स्वागत देखील करतो आहोत. मी स्वागत करण्यासाठी स्वागताच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया. माननीय खासदार माननीय नारायणराव राणे साहेब यांचं कार्यकारी अभियंता महेंद्र किणी साहेब स्वागत करतील. मी महेंद्र किणी सरांना विनंती करतो की आपल्या सगळ्यांचेच लाडके खासदार कोकण सम्राट कार्यसम्राट माननीय नारायणराव राणे साहेब यांचं यथोचित स्वागत करावं. हा स्वागताचा सोहळा आहे, हे हृदयपूर्वक स्वागत आहे, हा सन्मान आहे आमच्या
हृदयामध्ये असीम असलेल्या प्रेमाचा, तुमच्याप्रती असणाऱ्या आदराचा. यानंतर माननीय मंत्री श्री रवींद्र चव्हाण साहेब, मी छायानाईक मॅडमना विनंती करतो की रवींद्र चव्हाण साहेबांचं छायानाईक मॅडमनी हार्दिक स्वागत करावं. हार्दिक हार्दिक स्वागत. ही संपूर्ण यशस्वी धुरा आपल्या नेतृत्वावर ही संपूर्ण पणाला लावली ते रवींद्र चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर कोकण रेल्वेचे डायरेक्टर हेगडे साहेब, मी वैभव सगरे यांना विनंती करतो उपविभागीय अभियंता श्री हेगडे साहेब यांचं हार्दिक स्वागत करावं. कोकण रेल्वेचे डायरेक्टर धीरज पिसाळ यांना विनंती करतो की श्री नागदत्त राव की श्री नागदत्त राव अनेक आव्हानांचा सामना करत लोकनेते माजी केंद्रीय रेल्वे मंत्री प्राध्यापक मधु दंडवते यांच्या पुढाकाराने आबालवृद्धांचं स्वप्न पूर्ण करत कोकणची राणी अगिनगाडी कोकणात आली आणि नवे स्वप्न बहरून आले. गेली 30 वर्षे पर्यटक आणि चाकरमान्यांसाठी ही कोकण रेल्वे एक वाहिनी बनली. सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या पुढाकाराने कोकणातील 12 रेल्वे स्टेशनच्या सुशोभीकरणाच्या बहुउद्देशीय कामासाठी सावंतवाडी रेल्वे स्टेशनची निवड करण्यात आली आणि सार्वजनिक बांधकाम अंतर्गत टप्पा 1 आणि टप्पा 2 असे एकूण 9.88 कोटी रुपये मंजूर झाले. या कामाचे भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते दिनांक 8 ऑगस्ट 2023 रोजी ऑनलाईन पद्धतीने करण्यात आले आणि अवघ्या एका वर्षात विक्रमी कालावधीत आज 9 ऑगस्ट 2024 रोजी म्हणजेच क्रांती दिनी या स्टेशनचा लोकार्पण सोहळा दिमाखात पार पडत आहे. या कामामध्ये रेल्वे स्टेशन परिसर विकसित करून त्याचे सुशोभीकरण करण्यात आले आहे. हे काम करताना रेल्वे सिग्नल केबल, विद्युत वाहिन्या, रेल्वेचा पाणी पुरवठा वाहिन्या, हायमास्ट
तसेच रेल्वे परिसरातील रिक्षा आणि प्रवासी वाहतूक इत्यादी अडचणींचा सामना करावा लागला. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग सावंतवाडीचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी यावर योग्य समन्वय राखून काम पूर्ण करून नियोजन करून तडीस नेले. या रेल्वे स्टेशन बाह्य सुशोभीकरण प्रकल्पांतर्गत सावंतवाडी रेल्वे स्थानकाच्या बाहेर 72 मीटर बाय 25 मीटर आकाराची सुसज्ज कॅनोपी उभारण्यात आली आहे. या कॅनोपीसाठी 100 टन लोखंडाचा वापर करून अत्याधुनिक एसीपीचे फॉल सिलिंग आणि क्लाइडिंग करण्यात आले आहे. ग्लास रेनफोर्स कॉन्क्रीट याने आकर्षक फेशिया भिंत उभारण्यात आली आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी ग्रॅनाइट बैठक व्यवस्था, दिशादर्शक फलक, दिव्यांगजनांसाठी रॅम्प इत्यादी सोयी उभारण्यात आल्या आहेत. या परिसरात 50 रिक्षा, 30 चारचाकी वाहने आणि 40 दुचाकी वाहनांसाठी सुनियोजित वाहनस्थळ व्यवस्था, एसटी बसेससाठी थांबा, बाग बगीचा, लँडस्केपिंग, पादचारी प्रवाशांसाठी पेवर ब्लॉक म्हणजेच पदपाथ उभारण्यात आले आहेत. रेल्वे स्थानकावर असणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला प्रवाशांना भुरळ घालणारी एक आकर्षक वास्तू सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे उभारण्यात आली आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री माननीय रवींद्र चव्हाण यांच्या शुभ हस्ते या स्टेशनचा लोकार्पण सोहळा पार पडतो आहे. लोकसभा खासदार माननीय नारायण राणे, शालेय शिक्षण मंत्री माननीय दीपक केसरकर, विधान परिषद सदस्य माननीय निरंजन डावखरे, माननीय आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार माननीय नितेश राणे आणि आमदार माननीय वैभव नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट दुपारी 3 वाजता या सावंतवाडी रेल्वे स्टेशनचे दिमाखदार लोकार्पण करण्यात येत आहे. कोकणचे चाकरमनी आणि देश विदेशातील पर्यटक सिंधुदुर्गच्या या ऐतिहासिक सावंतवाडी भूमीत नव्याने सजलेल्या रेल्वे स्टेशनचे रूप बघून नक्कीच आनंदाने उजळून निघतील आणि मालवणी माणूस स्वागताशी सज्ज आम्ही वाट तुमची पाहतो, अपरात्री ही याल म्हणून रात्र आम्ही जागतो या उक्तीप्रमाणे संस्कृती आणि परंपरेने येणाऱ्या पर्यटकांचे आदराने स्वागत करतील एवढं मात्र निश्चित. धन्यवाद. ही चित्रफित कामाच्या लेखाजोख्याची होती. एका वर्षामध्ये कशा पद्धतीने हा संपूर्ण प्रपंच उभारला गेला याचा धांडोळा घेण्याचा प्रयत्न या चित्रफितीमध्ये केला होता. या दरम्यान अशोक दळवी यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावं. कार्यक्रमामध्ये आपण पुढे सरकूया. एवढा मोठा प्रपंच करताना जे काही हात राबले त्या सगळ्यांचाच गौरव या ठिकाणी करण्यात येतो आहे आता. आणि पुढच्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी गौरव मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये केला जातोय. यामध्ये मी नामोल्लेख करतो माननीय श्री कैलास कासार स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यांनी येऊन आपलं गौरव चिन्ह आहे ते मान्यवरांच्या हस्ते आहे ते स्वीकारायचं आहे. कैलास कासार स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गौरव चिन्ह प्रदान केलं जात आहे. माननीय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण यांच्या शुभ हस्ते हे गौरव चिन्ह दिलं जात आहे. कारण ही वास्तू उभारण्यासाठी हे लोकार्पण आपण बघतो आहोत पण त्याचा गौरव या ठिकाणी केला जातोय. जे हात राबले याच्यासाठी प्रमोद लोहार सहाय्यक अभियंता श्रेणी 2 या अभियंत्यांचा सुद्धा या ठिकाणी गौरव आणि सन्मान होतो आहे. मी मान्यवरांना विनंती करतो माननीय खासदार नारायणराव राणे साहेब यांना विनंती आहे की प्रमोद लोहार सहाय्यक अभियंता श्रेणी 2 यांचा आपण गौरव करावा. तदनंतर कंत्राटदारांचे प्रतिनिधी रोहित नाडकर्णी यांचं देखील या ठिकाणी गौरव चिन्ह देऊन सन्मान केला जातो आहे. कंत्राटदाराचे प्रतिनिधी रोहित नाडकर्णी लगेच येऊन त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. गौरव चिन्ह दिलं जात आहे कारण एवढी ही वास्तू उभारण्यासाठी ज्या हाताने योगदान दिलं, जे हात या ठिकाणी राबले, ज्यांचं नॉलेज, ज्यांचं इंटेलेक्च्युअल या ठिकाणी कामी आलं, त्या सगळ्याच व्यक्तिमत्वांचा या ठिकाणी आपण सन्मान करतो आहोत. टाळ्यांचा जोरदार गजर होऊ दे कंत्राटदारांचे प्रतिनिधी. यानंतर आर्किटेक्ट रचनाकार माननीय सोहम सावंत यांचं देखील या ठिकाणी स्वागत आणि गौरव चिन्ह प्रदान करून त्यांचा देखील सत्कार केला जातोय. मी मान्यवरांना माननीय नारायणराव राणे साहेबांना आपले लाडके खासदार यांना विनंती करतो आर्किटेक्ट सोहम सावंत यांचा त्यांनी यथोचित सन्मान करावा, गौरव चिन्ह द्यावं आणि आपल्या टाळ्यांचा गजर सुद्धा मुसळधार व्हावा. कारण ही वास्तू उभारण्यासाठी या सगळ्याच व्यक्तिमत्वांचा मोठा वाटा आहे. रचनाकार आर्किटेक्ट सोहम सावंत यानंतर उपविभागीय अभियंता श्री वैभव सगरे यांचा देखील सन्मान या ठिकाणी होतो आहे. सगळ्या सन्मान स्वीकारणाऱ्यांचं या ठिकाणी आपण स्वागत करूया, अभिनंदन करूया, त्यांना शुभेच्छा देऊया. गौरव चिन्ह प्रदान केलं जात आहे. वैभव सगरे उपविभागीय अभियंता, माननीय श्री महेंद्र किणी
या दरम्यान गौरव चिन्ह प्रदान केली जात आहेत मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये. वैभव सगरे उपविभागीय अभियंता, कैलास कासार, प्रमोद लोहार, रोहित नाडकर्णी, श्री सोहम सामंत आणि वैभव सगरे या व्यक्तिमत्वांचा आपण यथोचित सन्मान केल्यानंतर मी मान्यवरांना विनंती करेन की आपण पुढच्या कार्यक्रमाकडे मनोगताकडे वळणार आहोत. मी मान्यवरांना विनंती करेन की आपण स्थानापन्न व्हा. अर्थात या सगळ्याचं नेतृत्व करणारे किणी साहेब आपल्याला या कार्यक्रमाचे मुख्य नेतृत्व कार्यकारी अभियंता महेंद्र किणी साहेब आणि छाया नाईक मॅडम, अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग रत्नागिरी यांच्या धुरंधर नेतृत्वाखाली ही संपूर्ण लोकार्पणाचा कार्यक्रम आहे की एका वर्षामध्ये आपण हा पार पाडू शकलो. त्यामुळे हे एका माळेमध्ये गुंफून ठेवणारे धागे यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. किणी साहेब आणि छाया नाईक मॅडम, आपलं यथोचित सन्मान, हार्दिक हार्दिक स्वागत. तुम्हाला अशाच पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा. मगाशी जे मान्यवर आपण स्क्रीनवर बघितले, त्यांची नावं बघितली, काही कारणास्तव या ठिकाणी त्यांच्या व्यस्त शेड्यूलमुळे ते येऊ शकले नाहीत. त्यामध्ये नामदार माननीय श्री दीपकजी केसरकर, शालेय शिक्षण मंत्री, यांनी दृकश्राव्य प्रणालीद्वारे आपल्याशी संवाद साधला आहे. त्यांचा संदेश आणि त्यांच्या शुभेच्छा दृकश्राव्य प्रणालीद्वारे या ठिकाणी सादर केल्या जाव्यात अशी विनंती करतो आणि तदनंतर मान्यवरांच्या मनोगताला सुरुवात होईल. दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज हर घर तिरंगा हे अभियान सुरू होत आहे. प्रत्येकाने याच्यामध्ये सहभागी व्हावं अशी सुद्धा विनंती आहे. आज सावंतवाडी रोड स्टेशनला जे सौंदर्यीकरण करण्यात आलेलं आहे त्याची सुरुवात होते आणि जवळजवळ 9,88,00,000 रुपयाचा हा प्रकल्प आहे आणि अतिशय दिमागदार पद्धतीने हा सोहळा साजरा होतो. आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या संकल्पनेतून कोकण रेल्वेच्या विविध स्थानकांचं नूतनीकरण होत आहे आणि याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी, ओरोस आणि कणकवली या 3 ज्या स्टेशनचा समावेश आहे. माझी खात्री आहे की या निमित्ताने इथे येणारे वाहन चालक, रिक्षा चालक आणि नागरिकांना खूप चांगला फायदा होईल आणि त्याच्याच बरोबर 3.5 कोटी रुपयाचा रस्ता हा जिल्हा नियोजन मंडळामधून मंजूर केल्याबद्दल मी पालकमंत्री महोदयांचे आभार मानतो. हा रस्ता ज्या ठिकाणी सावंतवाडी टर्मिनस आहे त्या ठिकाणी होईल. सावंतवाडी टर्मिनसच्या ठिकाणी एक चांगल्या पर्यटक सुविधा आणि त्या पर्यटक सुविधा होत असताना तिथला प्लॅटफॉर्म कव्हर्ड होईल म्हणजे पावसामध्ये भिजायला लागणार नाही आणि मुंबईहून येणारे पर्यटक किंवा अन्य भागातून येणारे पर्यटक रेल्वे मार्गे येऊ शकतील, ते त्या ठिकाणी राहू शकतील आणि सिंधुदुर्ग या पर्यटन जिल्ह्याचा आस्वाद घेऊ शकतील. हा सुद्धा नवीन प्रकल्प लवकर इथं होणार आहे. त्याचं सुद्धा टेंडर लवकरच निघेल. या सर्व सुविधांमुळे सावंतवाडी टर्मिनस हे अतिशय आधुनिक होईल याची मला खात्री आहे. या निमित्ताने आदरणीय पालकमंत्री महोदयांचे आभार मानतो. सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. कोकण रेल्वेचे प्रशासन आणि त्यांचे अधिकारी यांचे सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. त्यांनाही शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. धन्यवाद. नामदार श्री दीपक केसरकर, शालेय शिक्षण मंत्री, यांनी दृकश्राव्य प्रणालीद्वारे आजच्या इंटरनेटच्या जमान्यामध्ये जरी उपस्थित राहू शकले नाही तरी व्हर्च्युअल पद्धतीने आपल्याशी त्यांनी संवाद साधला, शुभेच्छा दिल्या या कार्यक्रमाला आणि या कार्यक्रमाचं सुंदर पद्धतीने त्यांनी पुढील वाटचालीसाठी आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. कार्यक्रमाच्या या मनोगतामध्ये आपण आता मनोगताकडे वळतो आहोत. यामध्ये आपल्याला ही संपूर्ण यशाची धुरा ज्यांनी आपल्या खांद्यावर घेतली आणि एक स्वप्न पाहिलं की इथला आपला चाकरमनी आहे, तो चाकरमनी म्हणा किंवा पर्यटक म्हणा किंवा आपला कोकणी माणूस म्हणा, या स्वर्गभूमीमध्ये पाऊल टाकताना त्याला समाधान वाटलं पाहिजे. आणि ही यशस्वी धुरा ज्यांनी खऱ्या अर्थाने यशस्वीरित्या पूर्ण केली ते आपले पालकमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब उपस्थित आहेत. त्यांच्याच शुभेच्छाने आपण या कार्यक्रमाची सुरुवात करूया. मी आदरपूर्वक दिलगिरी व्यक्त करतो. थोडासा बदल होतोय या ठिकाणी. कोकण रेल्वेचे डायरेक्टर हेगडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. ते या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील. मी हेगडे साहेबांना विनंती करतो की या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाला आपण शुभेच्छा द्याव्यात.
तत्पूर्वी मळगाव सरपंच या ठिकाणी उपस्थित असतील तर त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. आपल्यासमोर मनोगत व्यक्त करतायत कोकण रेल्वेचे डायरेक्टर आदरणीय हेगडे साहेब. सभी को नमस्कार. मंच पर उपस्थित रेस्पेक्टेड नारायण राण साहब और पीडब्ल्यूडी मिनिस्टर रविंद्र चौहान साहब और अन्य डिग्निटरीज, कोंकण रेलवे का बारे में मैं थोड़ा विस्तार में बोलना चाहता हूँ. ये रेलवे लाइन हम लोग शुरू किया था 1991 में. ऑलरेडी पहले हमारा वीटी में दिखाया. ये परिश्रम मधु दंडवते साहब और जॉर्ज फर्नांडिस साहब का ये मेहनत है. एंटायर कोंकण रेलवे मैप हमारा इंडियन रेलवे का मैप का साथ में जुड़ा है. पहले ये लाइन वेस्ट कोस्ट लाइन ए मिसिंग लिंक था. पहले कोई भी ट्रेन हमारा साउथ इंडिया से नॉर्थ इंडिया जाता था थ्रू वाया आंध्र प्रदेश. इसमें हर आदमी हर ट्रेन नियरली 1000 किलोमीटर्स एक्स्ट्रा सफ़र करना पड़ता था. ये लाइन को घटा के हम लोग इधर कोंकण रेलवे का लाइन मैंगलोर टू रोहा ये मिसिंग लिंक था. ये कंप्लीट हुआ 1998 में. उसका बाद स्टार्टिंग में हमारा ट्रेन चल रहा था ओनली 5 पेयर्स, मतलब 8-10 ट्रेन चल रहा था. आज का दिन में हम लोग 70 ट्रेन हम लोग चला रहे हैं. इसका है कोई वेस्ट कोस्ट लाइन में इतना ट्रेन सिंगल लाइन में चलाना इट इज नॉट इजी. मित्रों, मैं बहुत खुशी हूं. कोंकण रीजन बोले तो ये हमारा ब्लड में हर नर्व्स में चलता है. कोंकण रीजन इसका जो इन्वॉल्वमेंट है, इसका सपोर्ट है, आप लोगों को बहुत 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 धन्यवाद. और ये कोंकण बेल्ट में 24/7 365 डेज ट्रेन चलाना ये बहुत मुश्किल का काम है, स्पेशली इन द वेस्टर्न घाट्स. आप लोगों को मालूम है ये बारिश कितना होता है एक साल में. 3500 to 4000 mm रेनफॉल होते हैं इन 3 महीने में. ये कोंकण रेलवे रूट में 91 सुरंग है और मोर देन 2000 ब्रिजेस है इसमें. ये तो कहानी ओल्ड स्टोरी हो गया. अभी आज मैं यहाँ से आया एंट्रेंस में. अभी मैं बताना चाहता हूँ आई एम एंटरिंग इनटू द एयरपोर्ट, नॉट इन द रेलवे स्टेशन. ये सब आपका बहुत बहुत धन्यवाद. इसका पीछे कितना डिग्नेटरी इधर बैठा है उसका मेहनत है एंड उसका इंटेंशन एंड लोगों को एक सुविधा उनका कहीं भी उसका खुद के लिए नहीं देखा, सार्वजनिक का रूप में देख के ये इतना भव्य मंदिर क्रिएट किया है. मैं स्पेशली पीडब्ल्यूडी मिनिस्टर साहब को भी बहुत बहुत धन्यवाद देता हूँ. उनका ऑफिसर्स एंड स्टाफ एंड कर्मचारी ये लोगों को बहुत मेहनत किया है. ये इतना भव्य मंदिर क्रिएट किया है. हम लोग हमारा जिम्मेदारी है सब लोगों का इसका अच्छा तरह से मेंटेन करना है. स्ट्रक्चर तो क्रिएट कर सकता है लेकिन उसका ऐसा ही पालन करना एक बहुत बहुत इम्पोर्टेंट है. मैं ज़्यादा टाइम नहीं लूँगा. मेरा सौभाग्य है मेरा जगह में मेरा चेयरमैन आने वाला था, ड्यू टू अर्जेंट वर्क की वजह से नहीं आया. मेरे को 9:30 बजे मेरे को बताया अटेंड करने के लिए. मेरे बहुत बहुत सौभाग्य हूँ ये
सेरेमनी में मेरे को पालन होने के लिए मैं और एक बार एंटायर कोंकण बेल्ट का और हमारा ये डिग्निटरीज हमारे इधर बैठा है, सब लोगों को मेरा ऑन बिहाफ ऑफ कोंकण रेलवे मैं बहुत धन्यवाद देता हूं एंड अभी नमस्कार करता हूं। एंड इतना भव्य मंदिर जो क्रिएट किया है, सबका जिम्मेदारी है इसका प्रॉपरली मेंटेन करना है। जय हिंद, जय महाराष्ट्र। धन्यवाद आदरणीय हेगडे साहेब। कोकण रेल्वेचे डायरेक्टर या नात्याने या संपूर्ण सुशोभीकरणाच्या कामाला आपण शुभेच्छा दिल्यात आणि धन्यवाद दिलेत। या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल आभार व्यक्त करतो। कार्यक्रमामध्ये पुढे स्वर्गीय जिल्हा प्रमुख शिवसेना अशोक दळवी या ठिकाणी उपस्थित आहेत। पुढचं पुष्प गुंफण्यासाठी मी त्यांना या ठिकाणी आमंत्रित करतो की त्यांनी या निमित्ताने या कार्यक्रमाला शुभेच्छा द्याव्यात। नमस्कार। 9 ऑगस्ट आजच्या क्रांतिदिनी क्रांतीवीरांना अभिवादन करून आजच्या सुंदर अशा कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे सर्वांचे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, नवनियुक्त खासदार आदरणीय दादा, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सुंदर असं या ठिकाणी हे सभामंडप आणि संपूर्ण सावंतवाडीला आणि या मतदारसंघामध्ये अभिमान वाटावं असं या ठिकाणी या विभागाचे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, दादा शिक्षण मंत्री दीपक केसरकर, ह्या तिन्ही त्रिमूर्तीच्या माध्यमातून हे सुंदर असं या ठिकाणी एक रेल्वे स्टेशनचं परिवर्तन करण्यात आलेलं आहे आणि आज त्याचा या ठिकाणी लोकार्पण होत आहे। मी तिन्ही महनीय व्यक्तींना आणि आमच्या तिन्ही नेत्यांना धन्यवाद देतो। अजूनही या ठिकाणी काही अपुऱ्या सुविधा आहेत त्या आपण पूर्ण कराव्या अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि सावंतवाडीच्या वतीने या तिन्ही लोकांना पुन्हा एकदा धन्यवाद देऊन मी या ठिकाणी थांबतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। जिल्हा प्रमुख शिवसेना अशोकजी दळवी, धन्यवाद या शुभेच्छा निमित्त। माजी आमदार माननीय राजन तेली साहेब उपस्थित आहेत। मी राजन तेली सरांना या ठिकाणी सन्मानपूर्वक आमंत्रित करतो की त्यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा द्याव्यात। आजच्या सुंदर अशा ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके आवडते नेते आदरणीय राणेसाहेब, ज्यांनी दूरदृष्टी ठेवून कोकण विभागातली सगळी म्हणजे 12 रेल्वे स्टेशनची सुरुवात एक पर्यटनाच्या माध्यमातून सुरुवात केली आणि ह्या जिल्ह्याला राणेसाहेबांनंतर पहिला जास्त निधी कोकणाला दिला ते आमचे नेते आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, तसंच जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी, त्याचप्रमाणे सगळेच व्यासपीठावरची मान्यवर, नावं घेत नाही मला माहीत आहे वेळ झाला आहे, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनाचे दोन्ही पदाधिकारी आणि समोर असलेल्या बंधूंनो भगिनींनो मित्रांनो, मी एवढ्यासाठी या ठिकाणी उभा आहे की पहिल्यांदाच मी माझ्या दोन्ही नेत्यांचं मनपूर्वक आपल्या सगळ्या जनतेच्या वतीने अभिनंदन करतो। कारण महाराष्ट्राची सुरुवात ही सावंतवाडीपासून या ठिकाणी होते आणि म्हणून माझी या निमित्ताने मी विनंती या ठिकाणी करणार आहे। रेल्वेचे मगाशी काही आमची इथली समितीची मंडळी या ठिकाणी भेटली आणि मगाशच्या कणकोलीच्या कार्यक्रमात पालकमंत्र्यांनी एक गोष्ट या ठिकाणी कबूल केली की मला जर समजा आतली परवानगी रेल्वेने दिली तर जसं आम्ही बाह्यरूप सगळं बदललं तसंच 1 वर्षाच्या आत पूर्ण ह्या रेल्वे स्टेशनचा रुपडा बदलून टाकू अशा प्रकारचं आश्वासित केलेलं आहे। मी या माध्यमातून राणेसाहेबांना एक विनंती करेन की कोविडमध्ये बऱ्याच गाड्या साहेब लांब पल्ल्याच्या बंद झाल्या आहेत या स्टेशनवरच्या, गरीब रथ असू देत अनेक, आणि या निमित्ताने आता रेल्वेचे डायरेक्टर आहेत, रेल्वेचे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत। माझी या माध्यमातून विनंती आहे की इकडे ह्या 2-3 गाड्या गेल्यानंतर इथली कुठली गाडी थांबत नाहीत, आमचे विचार रिक्षावाले इथे थांबलेले असतात आणि म्हणून या स्टेशनचा पेडणेपासून
वेंगुर्ला सावंतवाडी या सगळ्या परिसराला इतका चांगला उपयोग या ठिकाणी होतो. आणि म्हणून माझी या माध्यमातून विनंती आहे आदरणीय राणे साहेबांना, चव्हाण साहेबांना, की ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या पूर्वी या ठिकाणी सुरू होत्या कोविडमध्ये, त्या पुन्हा एकदा सुरू कराव्यात, ही आमच्या आम जनतेच्या वतीने या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे रेल्वेचे अनेक विषय आहेत साहेब, आपण या ठिकाणी आणि चव्हाण साहेबांनी लक्ष घालावा आणि या अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन इथल्या रेल्वेच्या अंतर्गत जे काही विषय आहेत, की जे लोक आता आपल्याला इतकं चांगलं काम केल्यानंतर सुद्धा वेगळ्या पद्धतीने इथं आडवं येण्याचा प्रयत्न केला, यांना एक असा प्रकारचं दाखवून द्या की आपलं कामाचा यापूर्वीचा राणे साहेबांचा या पूर्णपणे या ठिकाणी काम जे केलेलं आहे तसंच चव्हाण साहेबांनी या ठिकाणी काम केलं. दोघांनी जर मनात आणलं तर आपण या जिल्ह्यामध्ये काय करू शकतो, कोकणामध्ये हे स्वरूप आपण या ठिकाणी दाखवलेलं आहे. पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की या 2 मागण्या ज्या आहेत त्या प्रामुख्याने आपण ज्यावेळी दिल्लीला जाल त्यावेळी पालकमंत्र्यांना पण या ठिकाणी बोलवून घ्या आणि चांगल्या पद्धतीने इथल्या दोन्ही मागण्या आपण पूर्ण मार्गाला लावा अशा प्रकारची विनंती करतो. आणि एक चांगलं या ठिकाणी रेल्वे स्टेशन, एक सुंदर रेल्वे स्टेशनला लूक हा आमच्या एअरपोर्ट सारखा या ठिकाणी आणला, त्याबद्दल मनापासून दोघांचं पण कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि मनापासून या ठिकाणी आपले पुन्हा एकदा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद आदरणीय राजनजी तेली साहेब. या कार्यक्रमाला शुभेच्छा देताना लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत त्या सावंतवाडी या ठिकाणी थांबल्या तर वेंगुर्ला किंवा पेडणे इथपासूनच्या सगळ्याच पर्यटकांना आणि आमच्या चाकरमान्यांना त्याचा फायदा होईल. नक्कीच ही सूचना अंमलात आणली जाईल आणि त्याची खूप चांगल्या पद्धतीने अंमलबजावणी होईल. यानंतर रवींद्रजी चव्हाण आपल्या सगळ्यांचे लाडके पालकमंत्री आपलं मनोगत व्यक्त करतायत. मी त्यांना या ठिकाणी आमंत्रित करतो. पालकमंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आजच्या या सावंतवाडी रेल्वे स्टेशनच्या एक चांगला अशा कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय दादा, सन्माननीय सर्व कोकण रेल्वेचे प्रमुख सर्व अधिकारी, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय प्रभाकर सावंतजी, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय अशोक दळवीजी, सन्माननीय सर्व उपस्थित मान्यवर, व्यासपीठावरील मान्यवर, समोर बसलेले सर्व मान्यवर, मोठ्या संख्येने उपस्थित असणारे पत्रकार आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने या आजूबाजूच्या परिसरातील उपस्थित असणारे सर्व गावातील सरपंच, उपसरपंच आणि त्यांच्याबरोबर उपस्थित असणारे सर्व नागरिक बंधू भगिनी, खरं तर आपण सर्वजण गेली अनेक वर्ष ज्याची प्रतीक्षा करत होतो की आपल्याला सर्वांना आवश्यक आहे असे विषय हे खऱ्या अर्थाने मार्गस्थ झाले पाहिजे. परंतु आपल्याला सर्वांना मला सांगायला आनंद होतो की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी व महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आदरणीय आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा, या तिघांच्या नेतृत्वामधलं असणारं सरकार हे सर्वसामान्य जनतेचं सरकार आहे. हे वारंवार त्यांच्या कृतीतून त्यांनी सिद्ध करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आणि त्याचंच एक उदाहरण म्हणजे काय तर आपण पाहिलं असेल की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज बरोबर सार्वजनिक बांधकाम विभाग आणि या अगोदर असणारं अन्न नागरी पुरवठा हे माझ्याकडे खातं ज्यावेळेला आदरणीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मला दिलं त्याला बरोबर आज 2 वर्ष पूर्ण झाली. या 2 वर्षामध्ये हा प्रयत्न केला
की वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला नक्की महाराष्ट्रातील असणाऱ्या सामान्य जनतेला न्याय कसा देता येऊ शकतो, आणि म्हणून अनेक विषयांना मार्गस्थ करण्यासाठी जे जे आवश्यक आहे ते करण्यासाठी आपण नक्की काय करू शकतो त्यासाठी प्रयत्न केला. खरं तर महाराष्ट्रामधील असणारे सर्व रस्ते हे वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधले असणारे रस्ते आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, ग्रामीण भागातील रस्ते असतील किंवा नॅशनल हायवे असेल, परंतु या संपूर्ण रस्त्यांपैकी जवळजवळ 1 लाखापेक्षा जास्त किलोमीटरचे रस्ते हे सार्वजनिक बांधकाम विभागाकडे येतात. आणि या सार्वजनिक बांधकाम विभागाकडे असणाऱ्या रस्ते आणि त्यांना खऱ्या अर्थाने जर न्याय द्यायचा असेल तर त्यांना लागणाऱ्या निधीची फार मोठी आवश्यकता असेल. आणि ही निधी आणि निधीची उपलब्धता हा सर्वात मोठा असणारा प्रश्न हा लक्षात घेता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या 2 वर्षामध्ये मला सांगायला आनंद होतो की या 2 वर्षामध्ये जवळजवळ विविध योजनांच्या माध्यमातून वेगवेगळ्या हेडमध्ये 03 असेल, 04 असेल किंवा त्याचबरोबर हॅम 1 आणि हॅम 2 असेल, अशा वेगवेगळ्या महामंडळाची निर्मिती करून असेल की जेणेकरून आपल्याकडे पैसे आहेत, बजेटमध्ये उपलब्ध नाहीत, तरीसुद्धा आपण महामंडळाच्या माध्यमातून एक निधी हा उभारून आपल्याला महाराष्ट्राची सेवा करता येऊ शकते का, असा सर्व गोष्टीचा विचार करून मला सांगायला आनंद होतो की 2 वर्षामध्ये जवळजवळ 92,000 कोटी रुपयाच्या कामांना मंजुरी आणि प्रत्यक्षपणे कामाला सुरुवात झाली. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळजवळ 5.5 ते 6,000 कोटी रुपये हे विकास कामांना देण्याचं काम हे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून झालं. मला सांगायला आनंद होतो की कोकण रेल्वेनी खऱ्या अर्थाने दिलेल्या परवानगींमुळेच या कोकण रेल्वेचे असणारी सर्व स्थानकं की ज्याचा बाह्य भाग जो आहे त्याच्या येणाऱ्या सुशोभीकरणासाठी त्यांनी आम्हाला दिलेली परवानगी, आणि पहिल्या टप्प्यामध्ये आपण 12 रेल्वे स्टेशन, मग ती आपल्याला माहीत आहे रायगड जिल्ह्यामधली 3 रेल्वे स्टेशन, मग ते कोलाड असेल, महाड असेल आणि माणगाव, आणि त्याचबरोबर रत्नागिरीमधली असणारी 5 रेल्वे स्टेशन, त्यामध्ये खेड, चिपळूण, रत्नागिरी, त्याचबरोबर संगमेश्वर आणि राजापूर, अशी 5 ती, आणि इथे असणारी 4 रेल्वे स्टेशन, त्यामध्ये कणकवली, सिंधुदुर्ग नगरी, कुडाळ आणि सावंतवाडी, अशा 12 रेल्वे स्टेशनला अशा पद्धतीने डेव्हलप करण्याचं काम हे आपण केलं. खऱ्या अर्थाने आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे, आदरणीय दादांनी खऱ्या अर्थाने एक पाऊल काही वर्ष अगोदर टाकलं. हा संपूर्ण जिल्हा जो आहे हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित केलं गेलं. खरं तर तेव्हापासून आजपर्यंत आपण पाहिलं असेल की सातत्याने त्यांचा प्रयत्न आहे की हा जिल्हा जो आहे तो पर्यटन जिल्हा म्हणून खऱ्या अर्थाने गोव्याबरोबर आपली स्पर्धा कशी होईल, आणि गोव्याबरोबर जर स्पर्धा करायची असेल, देश एक आहे परंतु तरी सुद्धा आपण गोव्याच्या अत्यंत जवळ आहोत, त्यामुळे पर्यटन दृष्ट्या जर गोवा हा सदन होऊ शकतो तर सिंधुदुर्ग हा सुद्धा सदन होणं अतिशय सोपं आहे. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला सर्वांना नक्की काय करायला हवं तर आपण या सगळ्या गोष्टीकडे बारकाईने लक्ष देण्याची गरज आहे. इथलं असणारं स्थलांतर हे जर थांबवायचं असेल तर तुम्हाला आम्हाला सर्वांना विविध योजना या सामान्य माणसांपर्यंत पोहोचवणं हे अत्यंत गरजेचं आहे. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून प्रत्येक विषय जर तुम्हाला आम्हाला सर्वांना हाताळायचा असेल तर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की गेल्या काही वर्षांमध्ये या संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये आपण पाहिलं असेल की सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रामधील 1 नंबरचा जिल्हा आहे. स्वच्छतेच्या बाबतीमध्ये 1 नंबरचा जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग ओळखला जातो. याचा अर्थ लक्षात घ्या, आमचा असणारा सर्वात मोठा पर्यटनाला आवश्यक असणारा जो गुण आहे तो आपल्या जिल्ह्यामध्ये आहे.
आपण बऱ्याच ठिकाणी ज्यावेळेला पर्यटनासाठी जातो किंवा आपण सहलीसाठी जातो किंवा ज्या ज्या ठिकाणी जातो त्या सर्व ठिकाणी आपल्याला स्वच्छता जी आहे या स्वच्छतेसाठी बऱ्याच वेळेला अनेक पर्यटक आपली नाकं मुरडताना दिसतात. परंतु सिंधुदुर्गाच्या असणाऱ्या नागरिकांचा स्वभाव किंवा त्यांची असणाऱ्या अंगीकृत केलेल्या सगळ्या गोष्टी की गेले अनेक वर्ष हा जिल्हा हा स्वच्छतेच्या बाबतीमध्ये अव्वल आहे. यामध्ये अजून आपण सुधारणा करणं येणाऱ्या काळामध्ये गरजेचं आहे. ही कशी करता येऊ शकते तर आपल्याकडे असणारी जी सार्वजनिक ठिकाणं आहेत या सार्वजनिक ठिकाणामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना हे चित्र निर्माण करायला हवं की येणाऱ्या काळामध्ये हे सर्वच्या सर्व आज ज्या परिस्थितीमध्ये आहे त्याही पेक्षा अत्यंत चांगलं कसं होईल. या सगळ्या गोष्टी जर केल्या तर लक्षात घ्या की तुम्ही आणि आम्ही सर्वजण काय करू शकतो हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आज ही रेल्वे स्टेशन सर्व अतिशय चांगल्या स्थितीमध्ये आहेत. माझी या जिल्ह्यामधील असणाऱ्या सर्व लोकप्रतिनिधींना आणि विशेष करून सरपंच की ज्या गावामधील सरपंच आहेत या सर्वांना आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी स्मार्ट विलेज हा कन्सेप्ट तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्येक गावाची ओळख जी आहे त्या गावाची ओळख त्या ठिकाणच्या असणाऱ्या व्यवस्थेमुळे झाली पाहिजे. ते गाव एका कुठच्या तरी वेगळ्या ओळखीमुळे जगाच्या पाठीवरती नेण्याची एक आपल्याला सवय लागली पाहिजे आणि ते सुद्धा गाव त्या दिशेने कसं जाईल यासाठी कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करण्याची गरज आहे. सोपं काम आहे. अनेक जणांनी त्या विषयामध्ये पावलं ही उचलली आहेत परंतु ही पावलं जी आहेत ती भक्कम करणं येणाऱ्या काळामध्ये अत्यंत गरजेचं आहे. सावंतवाडी शहराची ओळख काय तर सावंतवाडी शहरामध्ये बनवली जाणारी खेळणी ही सावंतवाडीची ओळख आहे. ही ओळख जी आहे ही जगाच्या पाठीवरती तुम्हाला आम्हाला सर्वांना नेणं हे अत्यंत गरजेचं आहे. अशाच पद्धतीने प्रत्येक गाव आणि गावाची असणारी ओळख ही तुम्हाला जगाच्या पाठीवरती नेणं हे अत्यंत गरजेचं आहे. ग्लोबल पूर्णच्या पूर्ण व्यवसाय जो आहे तो आज पूर्णच्या पूर्ण आपल्या हातातील असणाऱ्या इंटरनेटवरती होतो. त्यामुळे हे लक्षात घ्या की तुमची ओळख ही तुमच्या हातातील असणाऱ्या मोबाईल आणि इंटरनेटमुळे जगाच्या पाठीवरती जाऊ शकते. यासाठी काम करण्याची गरज आहे. प्रत्येक तालुका या सिंधुदुर्गामधील असणारा या ठिकाणी येणारा प्रत्येक जण हा येणाऱ्या काळामध्ये निदान 3 ते 4 दिवस बाहेरून येणारा पर्यटक हा त्या ठिकाणी कसा थांबेल यासाठी काम करण्याची गरज आहे. ज्या वेळेला तो पर्यटक आपल्या जिल्ह्यामध्ये थांबेल त्यावेळेला खऱ्या अर्थाने इथला असणारा आर्थिक विकास ज्याला म्हणतो तो आर्थिक विकास येणाऱ्या काळामध्ये होऊ शकतो. आणि म्हणून तुम्ही आणि आम्ही सर्वांनी हा विचार येणाऱ्या काळामध्ये करण्याची गरज आहे. आज आपण सर्वजण लक्षात घेत आहे की या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं असेल की इथलं असणारं इन्फ्रास्ट्रक्चर हे अतिशय सुंदर आहे. आपण पाहिलं असेल इथे असणारी 2 एअरपोर्ट ही सिंधुदुर्गाच्या अत्यंत जवळ आहेत. एक मोपा आणि चिपी सारखी 2 एअरपोर्ट जवळ आहेत. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या या सर्वाचा कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये आपण फायदा घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला आम्हाला सर्वांना एक नवीन विचाराने पुढे जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. सिंधुदुर्गाची ओळख ही तुम्हाला आम्हाला सर्वांना बदलण्याची गरज आहे. इथल्या असणाऱ्या प्रत्येक प्रोडक्ट हे सामान्य जनतेपर्यंत नाहीत तर जगाच्या पाठीवरती नेण्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना काम करण्याची गरज आहे. आदरणीय दादांच्या दूरदृष्टीमुळे हा जिल्हा हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झाला आहे. त्याला एक वेगळी ओळख तुम्हाला आम्हाला सर्वांना मिळून करायची आहे. मला खात्री आहे की त्यांच्या नेतृत्वामध्ये आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये हा विकसित जिल्हा म्हणून तुम्हाला आम्हाला सर्वांना पुढे जायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. पालकमंत्री तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी एक आश्वासक सुरुवात आपणाला सांगितली की आज आपण
जगाच्या तुलनेमध्ये इंटरनेटच्या माध्यमातून कनेक्ट झालेलो आहोत आणि ही व्यापकता अजून वाढवायची असेल तर आपल्याला मरगळ झटकून काम करावं लागेल आणि आपली इथली प्रोडक्ट, इथला पर्यटन, इथला रोजगार, इथलं दरडोई उत्पन्न कसं वाढेल आणि विकास कसा साधला जाईल यासाठी आपण सगळ्यांनी सजग राहूया. अशा पद्धतीसाठी माननीय नारायणराव राणे साहेबांचं दमदार नेतृत्व आणि मोदी साहेबांची साथ याच्यावर नक्कीच आपण कोकणवासी आहे विकासाची एक नवी सुरुवात करू. ही आता सुरुवातीची नांदी आहे. अशा पद्धतीची शुभेच्छा या ठिकाणी माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांनी व्यक्त केल्यानंतर आपण ज्यांच्या मनोगताची सगळेच जण आतुरतेने वाट बघत आहोत ते माननीय खासदार, आपले कोकणचे लोकसम्राट नेते, लोकनेते, आपल्या हृदयामध्ये असीम स्थान निर्माण करणारे नारायणराव राणे साहेब यांच्याबद्दल बोलावं तितकं कमी आहे. पण एक गोष्ट सांगतो रसिक हो, आम्हाला दादानी म्हणजेच नारायणराव राणे साहेबांनी विकासाचं स्वप्न दाखवलं. इथलं दरडोई उत्पन्न 34,000 पासून पुढे लाखापर्यंत, त्यानंतरही पुढे घेऊन जाण्यासाठी त्यांचा मोलाचा वाटा ठरला. आम्हाला डिजिटल स्वप्न दाखवण्याचं पहिलं काम आहे ते माननीय नारायणराव राणे साहेबांनी केलं आणि इथे जी विकासाची छोटी वाट होती तिचा रस्ता केला आणि त्या रस्त्याचा आता हमरस्ता होतोय आणि त्याचे सगळे साक्षीदार आपण होतो आहोत. यासाठी नारायणराव राणे साहेबांना एकदा जोरदार टाळ्या देऊया, गजर करूया टाळ्यांचा आणि मी सन्मानपूर्वक आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी आमंत्रित करतो माननीय खासदार, आपल्या सगळ्यांचे नेते नारायणराव राणे साहेबांनी या ठिकाणी येऊन आपल्याला संबोधन करावं. भारताने आत्ताच लोकसभेची निवडणूक पूर्ण केली आणि त्यानंतर देशाचे पंतप्रधान म्हणून माननीय नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले. हे का सांगतोय? 1, 2, 3 निवडणुका जिंकून यशस्वीरित्या पंतप्रधान होऊन ते आज कारभार करतायत आणि त्यांच्या सत्तेमध्ये आपण असल्यामुळे आज आमच्या रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली कणकवली, ओरस आणि सावंतवाडी ही पण हॅट्रिक आज पूर्ण झाली आहे सुशोभीकरणाची आणि म्हणून त्यांचं मी प्रथम अभिनंदन करतो. आत्ता त्यांचं भाषण संपलं ते सन्माननीय श्रीयुत रवींद्र चव्हाण, डायरेक्टर कोकण रेल्वे सन्माननीय RK हेगडेजी, सन्माननीय नागदत्त राव मुख्य अभियंत्रक कोकण रेल्वे, सन्माननीय प्रभाकर सावंत भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष, सन्माननीय राजन तेली, श्वेता कोरगावकर महिला जिल्हा अध्यक्ष, छाया नाईक अधीक्षक अभियंता, सन्माननीय महेंद्र किनी कार्यकारी अभियंता सावंतवाडी, सन्माननीय मनीष दळवी जिल्हा बँक अध्यक्ष, सन्माननीय राजन गिरप, सन्माननीय संजू परब, सन्माननीय विशाल परब, महेश वारंग, सन्माननीय अशोक दळवी आणि सर्व उपस्थित पत्रकार मित्र, उपस्थित सावंतवाडीची सर्व वडीलधारी मंडळी, सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि बंधू भगिनीनो आणि मित्र, हा तिसरा कार्यक्रम आहे. एकाच दिवशी एकाच जिल्ह्यातील 3 रेल्वे स्टेशनाचं सुशोभीकरणाचा कार्यक्रम, लोकार्पणाचा कार्यक्रम आज संपन्न होतोय. चांगली गोष्ट आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास एक गतिमान रीतीने जात असताना आपल्या लोकांना आनंद वाटावा अशी घटना आहे. रेल्वे स्टेशनकडे आल्यानंतर, या मंडपात आल्यानंतर आनंद वाटेल.
तेव्हा काय सावंतवाडी स्टेशन आहे, काय सुंदर आहे, प्रसन्न वाटतं असे उद्गार काढतील. आणि म्हणून हा खरोखर आजचा दिवस अतिशय चांगला आहे. आणि म्हणून राज्य सरकार आणि सन्माननीय रवींद्र चव्हाण आणि त्यांचे सहकारी अधिकारी, सर्व कोकण रेल्वेचे सर्व अधिकारी, सन्माननीय हेगडे साहेब आणि त्यांचे सहकारी, सर्वांना आम्ही धन्यवाद देतो. आणि असंच सहकार्याचं सातत्य भविष्यात ठेवा. आणि या स्पीडने जर सहकार्य मिळालं तर हा जिल्हा फार पोटेन्शियल आहे, विकास प्रगतीला वाव आहे या जिल्ह्यामध्ये. या जिल्ह्यातल्या लोकांची मानसिकता विकासाची आहे, सहकार्याची आहे असं म्हणालो नाही, विकासाची मानसिकता आहे. आणि म्हणून योग्य रीतीने विकास साधला तर हा जिल्हा राज्यात नाही देशात आर्थिक सबळ दरडोई उत्पन्नात पुढे असलेला जिल्हा झाल्याशिवाय राहणार नाही. मित्र हो, बाजूला गोवा आहे लागूनच. हा गोवा कोणते क्रॉप किंवा पीक धान्याचं तसं उत्पन्न त्यांच्याकडे नाही आहे, शेतीचं कृषीचं उत्पन्न नाही आहे. त्यांच्या त्या जिल्ह्यामध्ये जी आर्थिक उलाढाल आहे ती पर्यटनाच्या माध्यमातून आहे. पर्यटनाला आवश्यक गोष्टी त्यांनी केल्या. आज किती हॉटेल्स आहेत, किती रेस्टॉरंट आहेत, किती शोरूम आहेत. पाहिलात बाजारपेठा कशा भरलेल्या असतात. मग तेच वातावरण उद्या जिल्ह्यात झाल्यात. आज त्यांचं दरडोई उत्पन्न गोव्याचं 4.5 लाख, 4,50,000 रुपये दरडोई उत्पन्न एका माणसाचं सरासरी. आपलं बरेच प्रयत्न करूनही आज 240 पर्यंत आपण गेलो. 240 भारताचं 2 लाखापर्यंत आहे, आपण 240 आहे. सिक्कीम चायनाच्या बॉर्डरवर सिक्कीम राज्य आहे आपलं, त्यांचं 4,10,000 आहे. कसं काय हो? तिथे पण पर्यटनातून प्रगती. तामिळनाडू दक्षिणेला राज्य आहे, ते गतीने प्रगतशील होत आहे. त्यांच्याकडे टुरिझम पेक्षा औद्योगिक क्रांती होते, प्रगती होते. इंडस्ट्रीच्या माध्यमातून आज 3.5 लाखापर्यंत ते पोचलेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांनी, जनतेने, तरुणांनी, प्रौढांनी विचार करायला पाहिजे, माझा जिल्हा कोणत्या विषयाने मी प्रगत करू. माझा निसर्ग 121 किलोमीटरचा समुद्र आहे, सह्याद्रीचे डोंगर आहेत आपल्या बाजूने, नद्या आहेत, हिल स्टेशन आहेत. काय नाही आपल्या जिल्ह्यात. त्या साधन सामुग्रीचा उपयोग करून आपण प्रगती साध्य केली पाहिजे. अंतर्गत स्पर्धेऐवजी बाहेरच्या उद्योजकांशी स्पर्धा करा. अनेक गोष्टी आहेत. अहो, इथे बाजारात काजू पहिले मालवणी माणसांनी नाही आणले, गुजरातच्या एका महिलेने आणले. फॅक्टरी सावंतवाडीत टाकली आणि त्याचे पॅकेट बॉक्स बनवून ती सगळ्या रेल्वेतून ती विकायला सुरुवातीला लागली. तेवढा टर्नओव्हर आतापर्यंत कोणाचा नाही. अनेक गोष्टी आहेत विकासाच्या. आंबा, काजू, नारळ, फणस, करवंद, जांभळं, किती फळं आहेत. आंबा जगामध्ये मागणी आहे जांब्याची. नुसता आंबा नाही, आंब्याबरोबर त्याची बाय प्रोडक्ट जर आपण केली तर युरोपमध्ये, अमेरिकेत फार मागणी. पण त्यामध्ये जात नाही. आंबा काढला, एक तर काढत नाही, कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकतो, ही माझी बाग, काय देता बोला. मग तो येणारा घेणारा माणूस म्हणतो एवढे देतो. आपलं म्हणतात काय, आपलं झंझट नाही ना. पैसे घेतले का परत आपल्या घरात खुर्ची टाकून बसायला बरं.
पण ते आंबे काढणं, बॉक्समध्ये व्यवस्थित भरणं, ते मार्केटला पाठवणं, तिथे मार्केटिंग करणं, हे कष्ट आपण घेत. एक वर्षी मी मुद्दाम तपासलंय. जेव्हा आंबा इथे पाहिला देवगडला, आम्ही मार्केटला बोल पाठवा, जून मध्ये चिठी आली का मला सांगा. एवढीशी चिठी येते जून मध्ये, किती पेट्या किती रुपये. मेला आंबे पाठवले हो, चिठी आली हो, पेटी कशी गेली हो, 300, आता 400. ती पेटी तो व्यापारी कशी विकतो, एक्सपोर्ट कसं करतो, 2000 रुपये पेटी. 2000, हा एक भाग झाला. सुरतला आंब्याचा पल्प बनतो, आलाय आंब्याचा. त्याचबरोबर ते अख्खे आंबे सुरतला पॅक कर. एक बॉक्स आहे छोटा, एका बाजूने आंबा दिसतो आणि तो पॅक कर. मी एका डिसेंबर मध्ये माझ्या एका मित्राकडे गेलो, शिंदी होता, डिनरला म्हणून गेलो मी, मिसेस. त्याने जेवणा अगोदर मला विचारलं, साहब आप मँगो खाते है क्या? मी मँगोच्या प्रदेशामधला आणि मलाच विचारतो शिंदी माणूस, मँगो खाएंगे क्या? अरे मैं बोला मैं कोकन का हूँ. हाँ ठीक है, इसलिए पूछता हूँ, ये दिसंबर है ना इसलिए पूछ रहा हूँ. मला लाइए. त्याने बॉक्स पण आणला आणि आंबा बशीमध्ये कापून ठेवला. खाल्ला आंबा चांगला. मी बोला कहाँ से लाते हैं ये सब? बोलते हैं बाजार में से. कहाँ मिलता है? तो त्यांनी काही ठिकाणी सांगितलं. एक आंबा त्यांनी 44 रुपयाला घेतला, एक आंबा बॉक्स 44. मी माहिती काढली त्या वर्षी, एक आंबा काय किंमत, 5 रुपये एक आंब्याची. एक आंबा पॅक करायला 12 रुपये, अधिक 5 17, ट्रान्सपोर्ट 1 18, अनदर खर्च समजा अजून 2 रुपये 20, तो 44ला विकतो. सांगा मला, 20 रुपये खर्च, 24 रुपये घर बसल्या तो कमवतो मार्केटिंग करून. आणि आम्ही फक्त आंबे जागेवर विकतो किंवा त्या क्रॉपर्ड मटेरियल घालून. बांधवानो, थोडी मेहनत आणि विचार करा. मी MSCB मिनिस्टर होतो. एक अमेरिकेचा माणूस माझ्याकडे आला आणि मला म्हणाला, जॅक फ्रूट के जो बी आहे त्याची, ती मला त्याची पावडर पाहिजे, कितीतरी टन म्हणाला. मी बोला फणसाची बी याला काय, आम्ही तर फेकून देतो, काही लोक भाजी करतात, काही तर खाल्ला फणस काय गेला बाजूला. मला आपको क्यों चाहिए सर? तो मला म्हणाला, अमेरिकेत एक संशोधन झालं, त्या संशोधनामध्ये जॅक फ्रूटच्या बीची पावडर फार्मास्युटिकलसाठी, डायबिटीससाठी औषध म्हणून बनवतात. आपल्याकडे कोणी प्रयत्न केला? नाही केला. कोकमाच्या बीपासून केला? नाही केला. चिंचेच्या बियापासून केला? नाही केला. अनेक अशी झाडं आणि फळं आहेत की फार्मास्युटिकलमध्ये जगात मागणी आहे. सोलापूरला आंबे काजू लावत नाही, चिंचेची झाडं लावतात. काही तरुण माझ्याकडे आले होते, कर्ज पाहिजे म्हणून. मी त्यांना अरेंज करून दिलं. दिलं बाबा दाखव तरी काय करता तुम्ही. एक दिवशी पिशवीत चिंचेच्या फांद्यावर चिंच लागलेले होते. तर मला बोलला, साहेब आम्ही ही लागवड चिंचे झाडाची करतो. चिंच आहे भार आम्ही विकतो, वरचं आहे मांस, आणि चिंचेची बी काळी आहे ना, त्याच्या आतमध्ये त्या सफेद पावडर होऊ शकते, ती आम्ही पावडर बनवतो आणि जर्मनीला पाठवतो. हळद घ्या, हळद सगळ्याकडे लागवड चालली आहे, सांगली सातारा वगैरे हळदीची लागवड मोठ्या प्रमाणात. सांगलीला मोठी फॅक्टरी पण आहे. मी एकदा विजिट करून आलो मंत्री असतो. काय हो हळद, हळदीची मशीन दिल्लीला 1,40,40,000 मिळते. हळद अख्खी मशीन मध्ये टाकली तर एका बाजूला पावडर आणि दुसऱ्या बाजूला एक दुसरी जी पावडर पडते
त्याची किलोला किंमत 8,000 रुपये. 8,000 रुपये. आणि लोक हळद पिकू लागले. आपल्याकडे अजून नाही. काजू कधी धरतात, आंबेवर बघत बसतो, मोहर आला असं होईल, गणित अगोदर बस सुरू, बाकी काय करायचं नाही तिथपर्यंत. असं नाही चालत, असं नाही चालत. पैसे मिळवण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. आपल्याकडे साधन 121 किलोमीटरचा समुद्र किनारा आहे. मासेमारी होते त्यातून. बाजूला समुद्र बाजूला सफेद दगड पडतात. मी एकदा शोरूम मध्ये गेलो मोठ्या मुंबईत. शोरूम मध्ये काही वस्तू मी घेतल्या. एवढ्यात तो सेल्समॅन सर, त्यांनी मला दाखवलं काही पीस बांबूची हे दाखवली. बांबू एका छोट्या कुंडीमध्ये असा लावला. ये पेड़ से क्या होता है? ये तो बांबू का है. यस सर, ये घर में लेके जाएंगे, ये बहुत शुभ है, पैसा घर में आने लगेगा. ये चायनीज है. मेलो वा, हे आता नेला आणि पैसे येणार असेल तर आपण घेऊन जाऊया. मी किंमत विचारली. कशी किंमत? एवढंसा झाडा एवढी उंचीला आणि एवढासा तो खालची कुंडी. सर किती रुपये असतील हो? 1500. अहो 20 रुपये किंमत होणार नाही. ते कसं हे शुभ आहे, घरात नेलं तर असं बोलल्यावर 1500 कमवतात. आपण 100 धरू तरी पण 1400 रुपये प्रॉफिट. सांगा मला. अनेक गोष्टी अशा आपल्या जिल्ह्यात. मागडे MSME असताना मी अधिकाऱ्याला आणलं. अनेक प्रोसेसिंग युनिट दाखवले मी आत्ताच ते ओरसला म्हणालो, आपल्याकडे तांदूळ होतो. मग तांदळाचे आता तांदळाचा जमाना गेला, लोक आता नाचणी खायला लागलेत. आज एका ठिकाणी सकाळी गेलो मी तर ब्रेकफास्ट करून गेलो बसलो होतो समोर नाचणीचा डोसा. हे बदललाय, नाचणीला किंमत आली. परवा मला एकाने दाखवलं, एक बॉक्स आणला छोटासा. सर ये चावल से बना रहा है. मला व्हेरी गुड, बताइए. तर भात म्हणून मी ते जवळ घेतला, बॉक्स उघडला. वेफर सारखं होतं ते, जस्ट लाईक वेफर. मी तोंडात टाकलं, कुरकुरीत एकदम, दातांना काही त्रास नाही, विरघळत. आता तांदळापासून वेफर बनायला लागली, कोलमीपासून वेफर बनायला लागली. कशापासून काय बनत नाही. हा मी पाहत राहतो, बाजारात मिळतं खात राहतो, बनवायचा प्रयत्न करून पैसा मिळवत नाही. हे सगळ्याला पैसा लागतो. ही जी गाडी आहे दळणवळणसाठी आहे. जगामध्ये अशी म्हण आहे, ज्या देशात, ज्या राज्यात, ज्या शहरात दळणवळण उत्तम, तिथे प्रगती नांदते, तिथे प्रगती होते. या गाडीत प्रवासासाठीच नाहीये, माल घेऊन जाणं, विकणं, आणणं, यासाठी गाडीचा उपयोग करा. नाही तर मुंबईला जायला बरं आहे, जायचं दुसऱ्याशी यायचं, खुश होतात. अरे पण मुंबईला काय घेऊन गेलात, काय विकलात, किती पैसे मिळवले आणि जिल्ह्यात आणले. असे पैसे आणाल ना, आपलं पर कॅपिटल इन्कम 500च्या वर 2 वर्षात जाईल. 2 वर्षात नाही परत प्रयत्न करतात. आपल्याकडे आता काही मुलांना प्रमाणपत्र दिले आमच्या रवी चव्हाण. नोकरी पाहिजे, शिकल्यावर नोकरी पाहिजे. 20,000, 30,000, 40,000, 50,000 वर जात नाही. पण व्यवसाय केल्यात आज 50,000 मिळतील. 2 वर्षांनी 2, 3, 4, 5 लाख मिळू शकता, 20 लाख पण मिळू शकतात. माझ्याकडे अनेक उद्योजक मुलं आहेत. विचार करा, हे बांधलं, हे रवीने तुम्हाला आनंद वाटायला, सुलभ व्हावं, शोभा वाढावी, सावंतवाडी सुंदर दिसावं, यासाठी बांधलंय. प्रोत्साहनात्मक बांधलंय. पहा तुमचं शहर कसं अभिमान वाटावं तसं. आणि मग अभिमान वाटावं यासाठी उत्पन्नाकडे वळा. हे सांगण्यासाठी हे रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण आहे आणि आज लोकार्पण आहे. तुमच्याकडे अर्पण केलं
याचा फायदा उठवा, पण याच्यातून शिका. हे बोध घेण्यासाठी लोकार्पण आहे, बोध घेणे, काहीतरी शिकण्यासाठी. कोकणी माणूस हुशार आहे. SSC 10वी-12वीचा रिझल्ट मेरिटमध्ये 5-10 असतातच असतात. लोक म्हणतात अरे वा कोकण काय हुशार आहे. कोकणाची हुशारी. आणि मुंबई ही कोकणात आहे, पण मुंबईत कोकण नाही ना आर्थिकदृष्ट्या. देशाच्या तिजोरीत मुंबई 34% हिस्सा आहे. 34% तिजोरीत पैसे मुंबई टाकते. त्यातलं 1% कोकणात का नाही? कोकणी माणूसच मुंबईत आहे. कोकण आणि मुंबई आम्ही वेगळं मानत नाही. मग का नाही ते इथे मुंबईचा या ठिकाणी प्रभाव कामात, कार्यात, उत्पादनात का नाही करायला? आणि म्हणून कार्यकर्ते असतील त्यांनी या संबंधी उत्पन्नाचे साधन मार्ग सांगावेत, कार्यकर्त्यांना सांगावेत. हे मार्ग आहे, हा मार्ग प्रगतीचा. उत्पन्न रिसोर्स उत्पन्न निर्माण करणं, आपली आर्थिक आपले गरजेप्रमाणे उत्पन्न निर्माण करणं, आणि तसं केलं तर जीवनमान सुधारतं, प्रगती होते. समृद्धी हा विषय लिहिणं सोपं आहे, पण समृद्धी आणणं त्यापेक्षा कठीण आहे. त्यासाठी मेहनत, परिश्रम आणि बुद्धिमत्तेची जोड द्यायला पाहिजे. शक्य आहे, सगळं शक्य आहे. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी आम्ही प्रगती करत राहू. मी काय, रवी काय, बसलेले माझे सवंगडी काय, इथेही समोर आहेत. पण त्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. व्यवसायाची स्पर्धा करा. कदरे अहमदाबादला जाऊन या, गुजरातला जाऊन या. व्यवसाय कसे असतात बघा, टर्नओव्हर बघा. MSME आहे ना, माझ्या अंडर 6,40,00,000 कारखाने होते. 6,40,00,000. त्यातले मॅक्झिमम कारखाने गुजरातचे. मला राग नाही यायचा, मी त्यांचा सन्मान करायचो. वा काय करतात, काय मिळवतात. एका मुलाला बोलवलं मी, तरुण होता, ग्रॅज्युएट झाल्यानंतर वडिलांचा बिझनेस सांभाळत होता. मेलं, भाई साहब आप अभी खुद बिजनेस संभाल रहे? यस सर मैं संभाल रहा हूँ. आपका ईयर का टर्नओवर क्या है? सर 150 करोड़ का टर्नओवर. मेरा प्रॉफिट क्या है? सर हमें 75 करोड़ रुपए इससे मिलता है वर्षाला. खर्च होऊ शकत नाही, एका दुसऱ्याकडे खर्च. ते करोडोमध्ये गेले, आम्ही अजून लाखात नाही गेलो लाखात. का नाही? विचार करा ना, डोक्याला त्रास द्या. गुगल आहे तुमच्याकडे, पहा उघडाणी, कुठे व्यवसाय, कोणता व्यवसाय, काय करावा, अनेक मार्गदर्शन पुस्तकं आहेत. प्रयत्न करा, ते करायला पाहिजे. आणि केलं तर काही कठीण नाही. परवा मी आमचे इथे कुलकर्णी कुठेतरी बसले, विमानातून निघालो सिंधुदुर्गात यायला. मला म्हणले साहेब चहा घेणार का तुम्ही? तर मी तर चहा कमी म्हणजे बंद जवळ आहे. मी म्हणला चांगली असेल तर घेईन. त्याने एका स्टॉलला, बांद्याच्या जवळ स्टॉल आहे, तिथे गाडी उभी केली. एक तर स्टॉल किंवा हॉटेलमध्ये, रेस्टॉरंट मी जात नाही, पण हे एवढी कौतुक करत होते, अशी आहे चहा, असं आहे, ब्रेड असा आहे. तर मग मला गेलो. बसायला जागा नव्हती, मग आम्हाला त्यांनी करून दिली. बस खरंच चहाही चांगला, ब्रेडही चांगला होतो. पण धंदा किती असेल, बसायला जागा नाही म्हणजे. मी जवळपास 8 वाजता रात्री होतो, 8, 8:30. आपल्याकडे असं का नाही? मी आमच्या हॉस्पिटलमध्ये आता नवीन चहा निघालाय, काय म्हणतात ते चहाची स्टॉल आहेत त्या, सलगर म्हणा फलगर काहीतरी नाव आहे. चहा हे ब्रेड बटर काय, ब्रेड बटर नाही, तोच बी तमुक देतात. काही जणांना मी 1-2 जागा दिल्या. एक हॉस्पिटलमध्ये, एक
मी जाता ते नेहमी बघतो, मालक आहे का, पेडणेकर दिसत आहेत का. कालांतरानं पेडणेकर पण नाही, मुलगी पण नाही, टाळ दिसलं मला, टाळ. काय हो आपलं सातत्य, कसा पैसा येईल, कसा येईल. त्या मनीष म्हणतो साहेब आता डिपॉझिट कमी झालं, दळवी या बँकवाला. याच्यामुळे विचार करावं. हे सगळं आजचा समारंभ बोध घेण्यासाठी आहे, शिकण्यासाठी आहे, आर्थिक प्रगतीसाठी आहे. हे प्रगतीचं प्रतीक आहे बांधवांनो. सुंदर घरात राहायचं, उत्पन्न तसं पाहिजे. घरात सुंदर घडवायला पैसे लागतात. चांगला आहार घ्यायचे, पोषक चांगले आहार, पैसा लागतो. मुलांना आर्थिक सबळ बनवून चांगले डॉक्टर, इंजिनियर वगैरे बनवायचं असेल, पैसा लागतो. एकदम झाल्यानं इंजिनिअरिंगला गेल्यानंतर विचार करणार, 12वी होत असताना विचार करणार का अगोदर फाउंडेशन घालणार. करावा विचार कोकणी माणसानी. कोकण म्हणजे समृद्ध ही व्याख्या दिल्लीपर्यंत द्यावी, अशासाठी तुम्ही काम करावं, हे मी पोटतिडकीने बोलतो. आमचा रवी चव्हाण अतिशय चांगलं काम करतो. मी देतो तिथे 2 ठिकाणी कौतुक केलं, इथे कौतुकाची हॅट्रिक करतो. चांगलं काम. हे सगळं वेगळं आहे, आतापर्यंत कोणी केलं नाही. न करता मग टीका करतील, हे वाकडा आहे, सरळ का नाही, हे असं काय दृष्टीच वाकडी आहे ना त्यांची. आपल्या मराठीत एक म्हण आहे ना, कावीळ झाले का सगळं पिवळं दिसतं, ते आमच्या विरोधकाने दिसतं. चांगलं बघा ना. मी आलो ना 90ला, पर कॅपिटल इन्कम तेवढं उत्पन्न 35,000, आज 240 आहे. आता रवी आमचा 4 पर्यंत नक्कीच नेईल असा विश्वास आहे. 34 टाळ्या पडल्या इकडून ते तिकडे नाही. ते मामा वाजवतच नाही. काय हो हे लाल शर्ट, त्यांना वाक्य कळलं नसेल. पुढच्या वेळा टाळी वाजव. तेव्हा माझ्या बंधू भगिनींनो आणि मित्रांनो, लागा, प्रगतीचे मार्ग शोधा, मार्गदर्शनाने लागा. फार या जगात प्रगतीसाठी फार मोठा स्कोप आहे. मोदी साहेबांनी 10 वर्षात भारत 2014 साली मोदींनी पंतप्रधान झाले, ते भारताची जगात व्यवस्थेत भारत 11 नंबरवर होता. मोदींनी 10 वर्षात भारताला 11 वरून जगातल्या अर्थव्यवस्थेत 5व्या क्रमांकावर आणलं. 5व्या क्रमांक. आणि त्यानंतर काय म्हणाले ते महत्वाचं आहे. काय म्हणाले, आता आम्ही 5व्या क्रमांकावर आहोत, पुढच्या 3 वर्षात भारताला जगाच्या अर्थव्यवस्थेत मी 3ऱ्या क्रमांकावर आणणार. 3ऱ्या म्हणजे कुठे, अमेरिका, चायना आणि भारत. आता जपान, जर्मनी थोडं किंचित पुढे, आपल्या किंचित पुढे. जपान जर्मनीला ओव्हरटेक करायला निघालोय आपण. प्रगत होत आहे भारत. प्रगत होताना सिंधुदुर्गाचे तुम्ही कुठे असाल या विचार करावं. भांडण, तंटे, कोट कचरा सोडा आणि आर्थिक प्रगतीकडे लागा. सलोखा निर्माण करा. जात धर्म वगैरे सगळं विसरा. पैसे मिळवून, आणि ते पैसेच आपल्याला उदरनिर्वाहासाठी, प्रगतीसाठी, देवधर्माच्या पूजेसाठी पण पैसाच लागतो. आणि म्हणून आजचा कार्यक्रम तुमच्यासाठी अति महत्वाचा आहे. आमचे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी आमच्या रवी चव्हाणांना या कामात मदत केली. याचं सातत्य आत्ता आणि पुढच्या अधिकाऱ्यांनी करावं. माझ्या अधिकाऱ्यांना सांगणं आहे, निगेटिव्ह करण्यापेक्षा पॉझिटिव्ह करा. निगेटिव्ह का कुठल्या कायद्यात नसेल करू नका, पण कायद्यात असेल ते करा. कायद्यात सुधारणा होऊ शकते, अमेंडमेंट होऊ शकते. बदला आणि लोकहित साठी निर्णय घ्या. पॉसिबल. मी करू इथे आणि दिल्लीला करून दाखव. आणि त्यामुळे सगळं शक्य आहे. करून दाखव.
आता स्टेजवर इथे माणसं आमचे नेते बरेचसे आहेत, त्यांना पण काही जणांना शुभेच्छाची 2 महिन्यानंतर आवश्यकता आहे. या उडवी जे उमेदवार आहेत त्यांना माझ्या शुभेच्छा. आता काम करा, लोकांमध्ये जाऊन करा, वातावरण निर्मिती करा. सावंतवाडीत आल्यानंतर, वेंगुर्ल्यात गेल्यानंतर, दोडा मार्गात गेल्यानंतर निवडणूक आहे असं वाटलं पाहिजे. हा, बाकी काय, बाकीच्या ठिकाणी 1-2 उमेदवार असतात, आमच्याकडे डझनाच्या हिशोबाने. चांगलं आहे ना, एवढी तुल्यबळ माणसं सावंतवाडीत आहेत का हो जिल्हाध्यक्ष? बरोबर ना? हे असं का म्हणता, सुटका करा म्हणून म्हणता की काय? असं आनंद आहे. सगळ्यांना माझ्या शुभेच्छा. पण लोकहितासाठी मैदानात या, वैयक्तिक फायद्यासाठी, लोक कल्याण, जनतेने, लोकांनी आणि भारत राज्यात सर्वांनी तुमचं नाव घेण्याजोगं तुम्ही तरबेज लोकप्रतिनिधी व्हा. बुद्धिमत्तेचा आदर सर्वत्र व्हायला पाहिजे, कौतुक व्हायला. आणि म्हणून तसे व्हा, आमची काही हरकत नाही. आता आमच्या रवी चव्हाणकडे रवीने एक काटा मागवला. मग तुला काटा का मागवला? नाही, आता बघायचंय 12 कोणाचं वजन जास्त आहे ते. हे कामाचं वजन आहे, माणसाचं वजन नाही. असो, चांगला झाला कार्यक्रम. रवी, आजचा दिवस आपल्यामुळे माझा चांगला गेला. दिल्लीहून आलो, आता मुंबईला चाललो, परत तिथून दिल्लीला जायचं आहे. पण एकंदरीत सिंधुदुर्गाची हवा मिळाल्यानंतर, ऑक्सिजन घेतल्यानंतर पुढचा प्रवास राजकीय नाही, खरा प्रवास सुखाचा, समाधान, आनंदाचा जाईल असं मला वाटतं. आणि म्हणून तुम्हा सर्वांचे आभार मानतो. तिन्ही कार्यक्रमाला उपस्थिती चांगली, उत्साह चांगला, आणि त्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. वरील आणि खालील सर्वांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य आणि तुमच्या मनकामना माझ्या रामेश्वराने पूर्ण करोत प्रार्थना करतो. आणि आमंत्रित करताना धन्यवाद देऊन रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद आदरणीय नारायणराव राणेसाहेब. कुणी जागेवरून उठू नका. शेवटचा 5 मिनिटाचा आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम आहे आणि त्या दरम्यान तुम्हाला अल्पोपहाराची या ठिकाणी वाटप केलं जाणार आहे. राष्ट्रगीताने आणि महाराष्ट्र गीताने आपण या कार्यक्रमाची सांगता करणार आहोत. माननीय नारायणराव राणेसाहेबांच्या चैतन्यदायी भाषणाने आपणाला एक धडा मिळाला की आळस झटका, प्रगतीचे मार्ग शोधा. दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी आपण सगळ्यांनी कंबर कसली पाहिजे. देश विदेशामध्ये तसंच देशाच्या कानाकोपऱ्यात राणेसाहेब हे स्वतः भ्रमंती करत असतात, कामानिमित्त, राजकीय दौऱ्यानिमित्त. आणि त्यातून त्यांनी जी गोष्ट आपल्याला सांगितली ती खरंच लाख मोलाची आहे. इथल्या भूमीमध्ये प्रत्येक गोष्ट आहे ती अभूतपूर्व आहे. फक्त आपण कंबर कसून कामाला लागलं पाहिजे. यासाठी नारायणराव राणेसाहेबांनी हा जो मोलाचा संदेश दिला आहे आणि त्यांनी एक सुंदर छान पद्धतीने मिश्किल, मार्मिक, विनोदी, हसफुलवत आणि थोडेसे कान आपले टोचत या ठिकाणी आपणाला संबोधनाचं हे मार्गदर्शन केलेलं आहे. कोकणची हवा लागल्यानंतर आपणाला खऱ्या अर्थाने ताजंतवानं वाटतं आणि ती संजीवनी, तो ऑक्सिजन घेऊन पुढच्या प्रवासाला जाण्यासाठी एक ऊर्जा मिळते. अशा पद्धतीचं त्यांनी मनोगत व्यक्त करून आपल्या सगळ्यांच्याच मनामध्ये पुन्हा एकदा छान आदराचं स्थान मिळवलं आहे. हे स्थान आहे ते असंच अबाधित राहू दे आणि राणेसाहेबांच्या पुढील वाटचालीसाठी आपण शुभेच्छा देऊया. आभार प्रदर्शनाचा छोटेखानी कार्यक्रम या ठिकाणी पार पडतो आहे. तत्पूर्वी या ठिकाणी अगदी अतिशय कमी वेळामध्ये अल्पोपहाराचं वाटप केलं जात आहे. या आभार प्रदर्शनामध्ये खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाची शोभा वाढवून ज्यांनी या कार्यक्रमाचं रंगरूप आणि ही शोभा वाढवली त्याच्या कार्यक्रमाचे खास आकर्षण, ज्यांच्या स्वागताची आपण उत्सुकतेने वाट बघत होतो, ते माननीय नारायणराव राणेसाहेब, आपले विद्यमान खासदार, यांचे मी सिंधुदुर्ग सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे मनोमन हार्दिक आभार व्यक्त करतो. आपले पालकमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांचे देखील हार्दिक आभार व्यक्त करतो. त्यांच्या समवेत जे सर्व मान्यवर उपस्थित राहिले त्याच्यामध्ये कोकण रेल्वे कॉर्पोरेशनचे डायरेक्टर हेगडे साहेब, तसंच माननीय नागदत्त राव साहेब, प्रधान मुख्य अभियंता, त्याच्यासोबत आपल्याला दृकश्राव्य माध्यमाद्वारे ज्यांनी आपल्या शुभेच्छा व्यक्त केल्या त्या दीपकजी केसरकर यांच्यासोबतच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माननीय सौ छाया नाईक मॅडम, अधीक्षक अभियंता, तसंच कणकवलीहून खास या ठिकाणी कार्यक्रमाला आलेले
कार्यकारी अभियंता माननीय अजय कुमार सर्वगोड साहेब, त्यांच्या समवेत असणारी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी माननीय विनायक जोशी बासुदकर साहेब, या कार्यक्रमाला अगत्याने उपस्थित राहून या कार्यक्रमाचं रिपोर्टिंग करणारे सगळेच इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाचे सर्वच मान्यवर प्रतिनिधी, तसंच हा इव्हेंट मॅनेज रॉयल्स रूमर्स इव्हेंटने केलेला आहे. संतोष सावंत, धुरिये आणि शिरसाट या तिघांच्या मदतीने नवीनच ही इव्हेंट जी ग्रुप तयार झालेला आहे तो रॉयल रूमर्स इव्हेंट ग्रुप आहे. हे सुंदर शानदार पद्धतीने या इव्हेंटचं आयोजन करून आपल्या या कार्यक्रमामध्ये त्यांनी छान पद्धतीने रंग भरले. या सगळ्यांचं हस्ते ज्यांनी मदत केली, हे व्यासपीठ निर्माण करून दिलं, तसंच साऊंड दादा ही स्क्रीन मोठी उपलब्ध करून दिली, त्या सगळ्यांचेच मनोमन आभार व्यक्त करतो. आणि आपण आभार प्रदर्शनाच्या या कार्यक्रमानंतर आजच्या कार्यक्रमाचे निमंत्रक माननीय किणी साहेब यांच्या वतीनं आलेल्या सगळ्याच पाहुण्यांचे रसिकांचे हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. अल्पोपहाराचं वाटप झालं असेल तर आपण जाग्यावर उभे राहून या ठिकाणी राष्ट्राचा सन्मान जो आपलं राष्ट्रगीत आहे ते या ठिकाणी आपण म्हणायचं आहे. ध्वनिफीत लावली जाईल. आजचा दिवस हा क्रांती दिन आहे आणि श्रावण महिन्यातला सुंदर दिवस नागपंचमी हा सण सुद्धा साजरा केला जातो. या पार्श्वभूमीवर आपण आता समापनाच्या दिशेकडे वळतो आहोत आणि क्रांती दिनी हुतात्म्यांना वंदन करून आपल्या राष्ट्राप्रती दायित्व निभावण्यासाठी आपण या राष्ट्रगीताला ग्रहण करूया. मी विनंती करतो की राष्ट्रगीताची या ठिकाणी ध्वनिफीत लावली जावी. महाराष्ट्र गीत या ठिकाणी लावलं जाईल. महाराष्ट्राला आपण महाराष्ट्राच्या संस्कृतीला या ठिकाणी मानवंदना देऊया. हे अजरामर महाराष्ट्र गीत या ठिकाणी सादर केलं जाते.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे ते तख्त राखितो, महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र भूमीला, या महाराष्ट्र संस्कृतीला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीचे आपण नागरिक आहोत, रहिवासी आहोत, ही सार्थ अभिमानाची बाब. आणि या क्रांतीदिनी आपण या लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित राहणारे सगळेच रहिवासी, कोकणवासीय, रसिक प्रेमी, मान्यवर पाहुणे मंडळी, या सगळ्यांचेच सावंतवाडी रेल्वे स्थानक परिसर सुशोभित करणे या लोकार्पण कार्यक्रमामध्ये